महाराष्ट्राच्यान गोंया येवपी बशी पेडणे बस स्टँडाचेर वचन आसतना प्रवाशांक महामार्गाचेरूच देंवयतात। ताका लागून पेडणेकारांची गैरसोय जाता। पेडणेकारांनी उपजिल्लो हो दंडाधिकाऱ्याच्या कार्यालया मुखार आंदोलन केलें आनी महाराष्ट्राच्यो सगळ्यो बशी पेडण्या बस स्टँडार थारोवच्यो अशी मागणी केली। ह्या वेळार दीपक वांयगणकर हाणें आंदोलकांची भेट घेवन ह्या संबंधान संबंधीत खात्याक कळोवन बेगोबेग फावो ती उपाय येवजण करतले अशें आश्वासन दितकच आंदोलकांनी आंदोलन फाटी घेतलें। आता उद्देश एवढाच होता, ज्यावेळेला आम्ही सरकारी सेवेत होतो त्यावेळेला काही गोष्टी करता आल्या नाहीत। त्यामुळे आता सरकारी सेवेतून निवृत्त झाल्यानंतर लोकांच्या कल्याणासाठी काहीतरी करावं की जेणेकरून सर्व जनतेला त्याचा फायदा व्हावा। वास्तविक यापूर्वी खूप वेळेला मी वर्तमानपत्रातूनही या संदर्भात आवाज उठवला होता की पेडण्यातून एकही 8-10ची जर गाडी सोडली तर पेडण्यातून जाणाऱ्या पणजीला वगैरे जाणाऱ्या गाड्या नाही, एसटी येतात त्या डायरेक्ट हायवेतनं जातात। निदान त्या तरी याव्यात पेडण्यातनं की जेणेकरून पेडणेकरांना किंवा विद्यार्थ्यांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्याचा फायदा व्हावा। ह्या साध्या इश्यूक लागून की बसी बाबा सगळे जे पेडण्या येता ते सगळे बस स्टॉपार येवचे, हेची सरकारान पयलीं उपोशण बसच्या पयलींच दखल घेवपाक जाय। उपोशण करपाक कित्याक उद्युक्त करता सरकार? हे असले जे बारीक बारीक संवेदनशील इश्यू आसा ते गव्हर्मेंटान आपले आपूण सॉल्व करपाक जाय। तरी आसतना आयज आमचे पेडण्याचे डेप्युटी कलेक्टर श्री वांयगणकर हांगा येवन तेंच्यांनी तेची दखल घेतली आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्यानी जे आमकां आश्वासन दिलां की ताचेर कार्यवाही जातली आणि जर येदा कदाचित ती कार्यवाही ह्या 15 दिसांनी जर जाली ना जाल्यार आमकां परत मागीर आमकां एक्शन घेवची पडटली आणि त्याच्या प्रमाणे मागीर वगत पडल्यार आमी ट्राफीक पोलीस आसा, डेप्युटी कलेक्टर आसा किंवा कदंबा महामंडळ हा ताचेर मोर्चा सुद्धा व्हरपाक आमी फाटी फुडें पळोवचे ना।